आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की ईशा आणि अनघा गप्पा मारत असतात. तितक्यात तिथे संजना, अविनाश आणि यश येतो. नंतर ईशा, संजना, अविनाश यशची मज्जा घेतात. अप्पांना काय झालं, त्यांना जेवायला दिलं तरी म्हणतात नाही दिलं, असे का करतात असं विमल अनघाला म्हणते. त्यांना विसरायचा आजार झाला असेल असं अनघा म्हणते. हे सर्व आई ऐकते आणि आईंना टेन्शन येतं. माझ्या नंतर यांना कोण बघेल असं आई म्हणते. अनघा आणि विमल आईंची समजूत काढतात. तर संजनाचा दिवाळी बोनस झाला असतो म्हणून ती सगळ्यांना गिफ्ट घेऊन येते. माझ्या गौरीला सांभाळ असं संजना यशला म्हणते. त्यानंतर संजना अनिरुद्धला गिफ्ट देते पण तो फेकून देतो. तुला नको असेल गिफ्ट तर मी दुसऱ्यांना देईल असं संजना म्हणते. तेवढ्यात केदार आणि विशाखा येतात. केदारचं वेगळं वागून यश विचार करतो. यश स्टुडिओला जातो. तितक्यात तिकडे केदार येतो आणि यशकडे पैसे मागतो. हे कोणाला सांगू नको असं केदार म्हणतो. त्यानंतर यश विचार करत असतो. तर पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की संजना आणि विशाखा बोलत असतात. तितक्यात विशाखा रडायला लागते. काय झालं खरं सांग असं संजना तिला विचारते. तर आशुतोष यशला फोन करतो आणि केदार मला भेटलाय असं म्हणतो. तर आता केदारला नेमकं काय झालं असेल हे पुढच्या भागातच कळेल. तर पाहायला विसरू नका आई कुठे काय करते फक्त स्टार प्रवाहावर.